महाराष्ट्रातील 36 जिल्हे 36 बातम्या पाहण्यासाठी न्यूज G9 चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। अल्पवयीन आदिवासी मुलाला बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना दर्यापूर तालुक्यात घडली। गुन्हेगाराची ओळख पटवण्यासाठी मुकबधीर आरोपीला पोलिसांनी सोबत घेऊन एक 17 वर्षीय आदिवासी विद्यार्थी श्याम गजानन सोळंके याच्याकडे मुकबधीर आरोपीने इशारा केला। या घटनेची सखोल चौकशी न करता निष्पाप आदिवासी मुलाला रहिमापूर पोलिसांनी बेदम मारहाण केली असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे। या प्रकरणी पीडित मुलाचे आई वडील येवदा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घेऊन गेले असता पोलिसांनी तक्रार घेतली नाही। पोलिसांच्या या मनमानी कारभाराला पाहून तेथील सामाजिक कार्यकर्ते नकुल सोनटक्के हे आक्रमक झाले। त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगड यांच्याकडे तक्रार दाखल केली। 17 वर्षाचा आदिवासी मुलगा श्याम गजानन सोळंके सासन इथं सावरकर विद्यालयामध्ये शिकत आहे। श्याम याला रहिमापूर पोलिसांनी त्याच्या घरून ताब्यात घेतलं व त्याला मारहाण केली असा आरोप त्याच्या आई वडिलांनी केला। संबंधित या प्रकरणाची पडताळणी करण्याकरता आमच्या प्रतिनिधींनी संबंधित रहिमापूरच्या ठाणेदाराला विचारलं असता त्यांनी सांगितलं की आम्ही कुठल्याच प्रकारची मारहाण केली नाही। समस्त नागरिकांना प्रश्न पडलाय जर मारहाण झालीच नाही तर आदिवासी मुलगा जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती इथं भरती का झाला, दर्यापूरच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सिटी स्कॅनसाठी रेफर का केलं, असे अनेक प्रश्न समोर येतात। या आदिवासी मुलाला न्याय देण्यासाठी अनेक संघटना रस्त्यावर उतरल्या आहेत। संबंधित मुलाला पोलीस अधीक्षक अविनाश बारगड घटनेची चौकशी करून न्याय देतील का याकडे संपूर्ण नागरिकांचं लक्ष लागलं। न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश शिंगळे अमरावती।